आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस सेट सोडवायला चालू केला होता आणि त्या प्रॅक्टिस सेटमधले आपण प्रॅक्टिस सेट 27 चालू केला होता. त्या प्रॅक्टिस सेटमधल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पहिला क्वेश्चन आपण सोडवला होता, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा आणि तिसरा सोडवला होता. तर आता आपण या व्हिडिओमध्ये चौथा क्वेश्चन, ज्याचं क्वेश्चन आहे चौथा क्वेश्चन जो आहे तो चौथा क्वेश्चन काय दिलेला आहे त्यांनी, सॉल्व द फॉलोइंग इक्वेशन्स. सॉल्व द फॉलोइंग इक्वेशन्स. सॉल्व द फॉलोइंग इक्वेशन्स हा क्वेश्चन आहे आणि त्यात पण अजून सब क्वेश्चन दिलेले आहेत. पण त्या सब क्वेश्चनपैकी लक्षात ठेवा एकूण सब क्वेश्चन त्यांनी देताना 8 दिलेत. मग त्यातले फक्त सोडवायचे कोणते कोणते आहेत, पहिला सोडवायचा आहे, दुसरा सोडवायचा आहे, त्याच पद्धतीनं तिसरा आणि पाचवा, एवढे फक्त 4च सब क्वेश्चन सोडवायचे आहेत. आणि जे राहिलेले सब क्वेश्चन आहेत ते सब क्वेश्चन जे आहेत ते काय केलेले आहेत, वगळण्यात आलेले आहेत. फक्त एवढे 4 सब क्वेश्चन आहेत. त्यातला बघा पहिला जो आहे तो y - 5 = 1. दुसरा जो आहे तो 8 = t + 5. पुढचा जो आहे तो 4x = 52 आणि p/4 = 9. एवढेच फक्त सोडवायचे आहेत. आणि हे सगळे जे आहेत हे सगळे मी काय करतो तुम्हाला सोडवून दाखवतो. आणि हेच जसे मी ज्या पद्धतीनं मी सोडवलेले आहेत त्या पद्धतीने काय करायचे तुम्ही सोडवायचे आहेत आणि माझ्या नंबरवरती फोटो काढून पाठवायचा आहे. त्यातलं तर पहिलं बघा, पहिलं जे एक्झाम्पल आहे ते पहिलं एक्झाम्पल काय आहे तर y - 5 = 1. हे आपण इथं सोडवूया. दुसरं कोणतं आहे, दुसरं एक्झाम्पल आहे ते 8 = t + 5. इथं सोडवूया. तिसरं जे आहे 4x = 52. इथं सोडवूया. आणि जे चौथं आहे, चौथं गणित आहे म्हणजे त्यातलं 5वं गणित जे आहे ते किती आहे, p/4 = 9. ते आपण ह्या ठिकाणी सोडवूया. मग बघा आता पहिलं गणित सोडवायचं आहे आपल्याला. पहिलं गणित सोडवताना काय करूया, ज्यावेळेस आपण गणित सोडवतोय त्यावेळेस आहे असं जो क्वेश्चन दिला आहे, जे इक्वेशन दिले ते आहे असं लिहू आपण. y - 5 = 1 आहे असं आपण लिहिलं. आता बघा y - 5 = 1 ह्याच्यामध्ये ऑपरेशन दिसतंय कोणतं, काय केलं आहे, ह्यामध्ये ॲडिशन केले, सबट्रॅक्शन केले, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे बघायचं पहिल्यांदा. मग इथं चिन्ह कशाचं आहे, वजाचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काय केली आहे, सबट्रॅक्शन केले. आणि जर सबट्रॅक्शन केले असेल तर काय करायचे, ॲडिशन करायचे. मग खाली काय लिहायचं, खालच्या वळी लिहायचं ॲडिंग 5 टू द बोथ साईड. ॲडिंग 5 टू द बोथ साईड्स. आता हे 5 कुठून आणलं तर हे बघा -5 आहे की नाही, इथं -5 होतं म्हणून मी 5 घेतलं. ॲडिंग 5 टू द बोथ साईड्स. मग ही कडली जी बाजू आहे ती आहे अशीच लिहायची, y - 5 आहे असं लिहिलं. हे ॲडिंग करायचं आहे म्हणजे +5 = हे पण आहे असंच लिहायचं आणि ॲडिंग करायचं आहे म्हणजे +5. बघा हे +5 आणि हे +5 काय केलं आहे, एक्स्ट्रा लिहिलेलं आहे. मग आता इथं yला y तर आहे असंच राहिलं. ह्या दोघांचं उत्तर किती येतं, 0 येतं. मग = 1 + 5 1 + 5 6. म्हणजेच उत्तर काय आलं, y = 6. हे झालं आपलं उत्तर. एवढंच फक्त सोडवायचं आहे ह्याच्यामध्ये. लक्षात, जर सबट्रॅक्शन असली तर ॲडिशन. आता हे गणित बघू आपण. उत्तरात मी म्हणलं होतं त्या पद्धतीने काय करायचं आहे, 8 = t + 5 आहे असं जो प्रश्न दिला तो आहे असं लिहिलं. आता इथं ऑपरेशन कोणतं दिसतंय, प्लस दिसतंय का मायनस आहे का काय, इथं काय दिसतंय, ॲडिशन आहे. मग ॲडिशन असली तर काय करायचं, त्याच्या अपोजिट, ॲडिशनच्या अपोजिट काय, सबट्रॅक्शन. मग खाली काय लिहायचं, सबट्रॅक्ट किती आहे इथं, +5 आहे. सबट्रॅक्ट 5 टू द बोथ साईड्स. मग आता 8ला 8 आहे असंच लिहायचं. सबट्रॅक्ट 5 करा म्हणतोय. मग आपण 8 - 5 = हे जे आहे ते आहे असंच खाली घ्यायचं, t + 5. मग इकडं अजून एकदा -5 का तर दोन्ही बाजूला काय करा, सबट्रॅक्ट करा 5. हे जे लिहिलं आहे याचा अर्थ काय आहे तर दोन्ही बाजूला -5 करा. मग आता बघा 8 - 5 8 - 5 3 = ह्या टीला टी आहे असंच 5 - 5 5 - 5 0. मग ते काय घ्यायची गरज आहे का, नाही. म्हणून देअरफॉर t = 3 हे आपलं आलेलं आन्सर आहे. आलं लक्षात. आता ह्याच किमती बघा, ही जर किंमत मी इथं टाकली 6 - 1 वायच्या ऐवजी किती घ्यायचं आहे, 6 - 1 5 आहे.
6 वजा 5 बरोबर 1 आलं. 6तून 5 गेले तर 1 राहिलं. आता टीची किंमत किती आली 3. मग 8 बरोबर टीच्या ऐवजी किती घ्यायचं आहे 3 आणि अधिक 5. 3 अधिक 5 बरोबर 8 येतं आहे आपलं उत्तर. मग हे चेक करू शकता तुम्ही अशाही पद्धतीनं. आता हे तिसरं गणित बघू आपण. 4x = 52. आता एक लक्षात ठेवा, जर 4x आहे ना मग ह्याला आपण असंही लिहू शकतो 4 आणि x ह्या दोघांच्यामध्ये कोणतंही चिन्ह नाही म्हणजे आपण कोणतं देऊ शकतो गुणाकाराचं चिन्ह असतं तिथं. मग 4 × x = 52. आता इथं मल्टिप्लिकेशन आहे दिसतंय इथं काय आहे मल्टिप्लिकेशन. जर मल्टिप्लिकेशन असेल ह्या ठिकाणी जर मल्टिप्लिकेशन असेल तर काय करायचं दोन्ही बाजूला डिवाइड करायचं. मग इथं काय लिहायचं तर इथं लिहायचं डिवाइड किती तर 4ला मल्टिपल आहे मग इथं डिवाइड 4 टू द बोथ साइड डिवाइड. मग इथं 4 × x अपॉन 4 = 52/4 डिवाइड केलं आपण दोन्ही बाजूला 4ने डिवाइड केलं. मग हे 4 आणि हे 4 कॅन्सल होतं. मग राहिलं काय फक्त x इकडल्या बाजूला x = आता ह्या दोघांचा भागाकार असा जर येत नसला तर असा आपण करूया भागाकार डिव्हिजन 52 आणि 4. मग पहिला भाग कितीचा बसतोय 1 जा 4 1 जा 4. ह्या दोघांची सबट्रॅक्शन केली तर 1 राहिलं आणि वरून घेतलं 2. मग 4च्या टेबलमध्ये बघूया 4 1 जा 4 4 2 जा 8 4 3 जा 12. मग 4 3 जा 12 0 आलं. मग किती आलं उत्तर आपला क्वेश्चन किती आला 13. मग खाली काय लिहायचं देअरफॉर x = 13. मग बघा अजून एकदा इथं टाकून 4 × 13 = किती येतं आहे 4 तरीक 13 चौक 52. 13 4 जा 52 आलं उत्तर बरोबर. ठीक आहे. आता आपलं लास्टचं राहिलं. मग लास्टचं कसं सोडवणार तर आहे असं लिहायचं मग सारखं p/4 = 9. आता इथं कोणतं ऑपरेशन दिसतंय तुम्हाला तर इथं कोणतं ऑपरेशन दिसतंय डिवाइडचं ऑपरेशन दिसतंय. मग जर डिवाइड असेल तर त्याच्या अपोजिट काय आहे मल्टिप्लिकेशन आहे. मग इथं काय लिहायचं ओळ लिहायची मल्टिप्लाय किती आहे डिवाइडला 4 आहे. मग इथं लिहायचं मल्टिप्लाय 4 टू द बोथ साइड मल्टिप्लाय 4 टू द बोथ साइड्स झालं. मग इथं p/4ला p/4 इंटू कितीने मल्टिप्लाय करा म्हणते 4ने मल्टिप्लाय करा. मग 4ने मल्टिप्लाय केलं = 9 × 4 दोन्ही बाजूला 4ने मल्टिप्लाय केलं. मग हे आणि हे काय झालं कॅन्सल 4 आणि 4. मग p = 9 चौक 36 9 4 जा 36. मग देअरफॉर p = 36. ही किंमत कशी झाली पीची झाली. मग बघा आपण 4 गणित सोडवली 1 2 3 4 गणितं सोडवली आणि हीच गणितं होती. ही गणितं काय येणार आपल्याला आहेत. मग तुम्ही काय करायचं आहे मी तुम्हाला फोटो काढून पाठवताना पूर्ण प्रॅक्टिस सेटचा फोटो काढतोय. पूर्ण तो क्वेश्चन आहे 4था क्वेश्चन त्या पूर्ण 4थ्या क्वेश्चनचा फोटो काढून पाठवतोय. पण त्यातली तुम्ही कोणती गणितं सोडवायची आहेत पहिलं नंतर दुसरं नंतर तिसरं आणि 5वं एवढीच गणितं सोडवायची. ही गणितं तुम्हाला मी फळ्यावर सोडवून दिलेली आहेत. ओके थँक्यू.